लीप वर्ष. मुलांनो, आता आपण लीप वर्षाविषयी थोडंसं जाणून घेऊया. आपण वर्षातील महिने व त्यांचे दिवस यांचा अभ्यास केला आहे. मग मला सांगा, सर्वात कमी दिवस कोणत्या महिन्यात असतात? फेब्रुवारी महिन्यात सर्वात कमी दिवस असतात. बरोबर. आपल्या वर्गात फेब्रुवारी महिन्यात कोणाकोणाचा वाढदिवस असतो? बाई सुहास आणि रजनीशचा. पण सुहासची जन्मतारीख 29 फेब्रुवारी आहे. दरवर्षी 29 फेब्रुवारी ही तारीख नसते, तर 4 वर्षांनी ही तारीख येते. म्हणजे सुहासचा वाढदिवस 4 वर्षातून एकदा येतो. मुलांनो, बघा, सर्वसाधारणपणे ज्या वर्षाच्या संख्येला 4ने पूर्ण भाग जातो, त्या वर्षातील फेब्रुवारी महिन्यात 29 दिवस असतात. अशा वर्षाला लीप वर्ष असे म्हणतात. उदाहरणार्थ, जर आपण 2008 हे वर्ष घेतले, तर या वर्षाला 4ने भाग जातो. म्हणजे 2008 या वर्षातील फेब्रुवारी महिन्यात 29 दिवस असतील. लीप वर्ष हे दर 4 वर्षांनी येते. जर 2008 हे लीप वर्ष होते, तर पुढील लीप वर्ष हे 4 वर्षांनी म्हणजे 2012ला असेल. त्यानंतर 2016, 2020, 2024ला असतील. परंतु 1900, 2000 अशा शतक वर्षांच्या बाबतीत जरा वेगळा नियम आहे. शतक वर्षांच्या संख्येला 400ने भाग गेला तरच ते लीप वर्ष असते. म्हणजे 2000 हे वर्ष लीप वर्ष होते, पण 2100 किंवा 2200 ही लीप वर्षे असणार नाहीत, कारण या वर्षांना 400ने पूर्ण भाग जात नाही. लक्षात ठेवा मुलांनो, लीप वर्षात इतर वर्षांपेक्षा एक दिवस जास्त येतो. इतर वर्षात एकूण दिवस 365 असतात, तर लीप वर्षात एक दिवस जास्त असतो. म्हणजे 366 दिवस असतात. मुलांनो, आपण या पाठात कालमापनाची माहिती करून घेतली आहे. ती कायम लक्षात ठेवायला हवी, बरं का?